सांगलीतील 2 वसतिगृहांचं संजय शिरसाटांच्या हस्ते लोकार्पण झालं। सामाजिक न्याय विभागाची वसतिगृह 3 स्टार होणार आहेत। राज्यातील 125 वसतिगृहांसाठी 1200 कोटींची तरतूद करण्यात आली। सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाटांनी या संदर्भातली माहिती दिली आहे। मी पहिल्यांदा सांगेन, या महाराष्ट्रामध्ये मला 100 हॉस्टेल उभे करायचे, 100 हॉस्टेल असले पाहिजे आणि प्रत्येक ठिकाणचं हॉस्टेल हे 3 स्टार टाईपचं असलं पाहिजे। 3 स्टार हॉटेलमध्ये आपण जातो ना, अरे गरीबाचा मुलगा आलेला गावातला पोरगा ज्याच्या अंगावर कपडे नाही, ज्याला खायला नाही, आई वडीलची गरिबीची परिस्थिती, ते तो शिकायला येतो ना। त्याच्या घरी जर भरपूर असतं तर तुमच्या हॉस्टेलमध्ये तर काय आला असतं। म्हणून त्या पोराला शिक्षण देत असताना शासनाची जबाबदारी म्हणून जेव्हा आपण भाषण करताना सांगतो की आम्ही तुमच्यासाठी आहोत, आमका करू धमका करू, परंतु करत काहीच नाही।